हो ना. पर्लाधारी लोणे हिवरा तालुका कळमदुरी जिल्हा हिंगोली खाली मुक्काम हिवरा. पडा एखादा म्हणा आता मोठा. वाडा कोणता म्हणून 84चा म्हणून म्हणा. 84 1 84 2 168 84 त्रिक 252 84 चौक 336 84 5 420 84 सक 504 84 7 588 84 8 672 84 9 756 84 840. दुसरा म्हणे आता किती म्हणता 135चा म्हणा. 160चा म्हणतो. बरं 160चा म्हणा. 160 1 160 2 320 160 त्रिक 480 160 चौक 640 160 5 800 160 सक 960 160 7 1120 160 8 1280 160 9 1440 160 10 1600. आता कोणता म्हणा. 272 1 272 272 दोन्ही 544 272 त्रिक 816 272 चौक 1088 272 5 1360 272 सक 1632 272 7 1904 272 8 2176 272 9 2448 272 10 2720 286 1 286 286 दोन्ही 572 286 त्रिक 858 286 चौक 1144 286 5 1430 286 सक 1716 286 7 2002 286 8 2288 286 9 85 74 286 10 2860 294 1 292 1 292 दोन्ही 584 292 त्रिक 876 292 चौक 1168 292 5 1460 292 सक 1752 292 7 2044 292 8 2336 292 26 28 292 10 2920. राईट बस झाला. आता दुसरं काय म्हणायचं. मोबाईल नंबर आता 5-6. एक माझा कोणा नंबर आंदू मालकाचा आंदो मालकाचा. हा तुम्ही विचार. अंधू मालकाचा नंबर. अंधू मालकाचा मोबाईल नंबर 97 64 95 54 31. इंजिनियर मालकाचा मोबाईल नंबर 97 64 95 54 32. आंदू मालका दुसरा. अंधू मालकाचा दुसरा मोबाईल नंबर 84 59 41 41 47. मनोज शेठ तोष्णीवाल. मनोज शेठ तोष्णीवाले त्याचा मोबाईल नंबर 88 050 88 012. शिवाजी गावंडेचा मोबाईल नंबर 99 233 57 517. मंगेश पंडित. मंगेश पंडितचा मोबाईल नंबर 99 21 88 37 73. दिलीप राव देशे.